नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर वैजापूर तालुक्यातील करंजगावजवळ रात्री 12 वाजता हरभरा घेऊन जाणारी ट्रक आणि मोटारसायकलचे शॉकअप घेऊन जाणाऱ्या आयशरची समोरासमोर धडक झाली. औरंगाबाद येथून वाशीच्या दिशेने 10 टन हरभरा घेऊन जाणारा ट्रक MH 43 Y 7073 आणि 3 टन मोटारसायकलचे शॉकअप घेऊन नाशिक येथून औरंगाबाद येथे बजाज कंपनीत निघालेला आयशर ट्रक क्रमांक MH 15 CK 6316 या वाहनांचा रात्री 12 वाजेच्या सुमारास अपघात घडून या अपघातात हरभरा घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला आणि ट्रकमधील क्लीनर जखमी झाला. हा क्लीनर दारू पिऊन गाडी चालवत होता म्हणून हा अपघात घडला. तर शॉकअप घेऊन जाणाऱ्या आयशर ट्रकचे चालक राजाराम किशनदेव शिंदे हे गंभीर जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी लासूर स्टेशन येथील शिवना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघातग्रस्त हरभऱ्याने भरलेल्या ट्रकमधील 10 टन हरभऱ्यापैकी जवळपास 7 टन हरभरा प्रवाशी आणि लोकांनी मिळेल त्या मार्गाने रात्री अपघात घडल्यावर 2 तास लुटून नेला. तर अपघातग्रस्त आयशर ट्रकमधील मोटारसायकलचे शॉकअप पण मोठ्या प्रमाणावर चोरी करण्यात आले. 3 टन शॉकअपमधील फक्त 500 शॉकअप शिल्लक राहिले. यावेळी अपघातग्रस्तांची मदत करण्याऐवजी लोकांनी हरभरा आणि शॉकअप मिळेल तसे आणि मिळेल त्या मार्गाने लुटण्याला प्राधान्य दिले. रात्री 2 वाजता वैजापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आले. त्यानंतर दोन्ही अपघातग्रस्त वाहनांना पोलिसांनी रात्रभर पहारा दिला आणि दुपारनंतर दोन्ही अपघातग्रस्त वाहनांचा पंचनामा वैजापूर पोलिसांकडून करण्यात आला. ललित काथवटे, AIN News, वैजापूर. AIN News, शोध सत्याचा, वेध बातमीचा.